चालू चालूच जाऊ दे. चला चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे ह्यांका सांभाळा म्हणजे ह्यांका हलता नाही म्हणून त्यांका वाळू घातली आहे. तर मंडळी आता आपण निघालो आहेत गणपती आणायला. जरा लेट झाला चढ्यावरून यायला, त्यामुळे पूर्ण घामावून झालेलं दिसतोय. टी शर्ट वगैरे चेंज करायला पण मिळालं नाही. तर आता आज आपल्याबरोबर आहेत आपले दरवेळीप्रमाणे नाना, नवीन पाहुणे आपले कुणकेशकरी डान्सर आणि कमवा बारकी चिल्लर पिल्लर पण आहेत. आणि हे बघा हौशी बघा किती आहेत कोकणातले माणूस, हौशी कलाकार आणि ज्यांचे इंस्टाग्रामवर खूप फॉलोअर्स आहेत असे आपल्या अशी आपली साक्षी घाडी. बाप म्हणजे काय अंतन फिरवलंय बाबा जीव काय घामाघूम झालं. पण काय हो म्हण नाना या आता पाऊस नाही पण फॉर्म मध्ये म्हणजे रोज दादा माठ चढतात आणि होय गुगल पे वाल्यांकडे पार्टी म्हणजे बघ काय हो आता बोललो ना आता तोंड फिरवले. आधी सांगत ते गणपती गाराना घालतो बाबा पावसा 8 दिवस येऊ नको. तो बघा काय आचऱ्यात गर्दी बाबा. आता पुढे कशा पुढे म्हणजे गणपती पुढे जाता येईल. हा शाळा म्हणजे शाळा नसता तुझी जगताची शाळा असते. तुम्ही शाळेत जायच नाही म्हणू की काय. तर मित्रांनो आता आचऱ्यात येऊन पोचलोय गणपती आणायला. आता बाबू वगैरे सगळे आत गेले. बघूया गणपती आपला कसा येतो. मी पण आता पहिल्यांदाच बघणार आहे. चलो ही आपली तरुण पिढी मोबाईलवरच आहे अजून पण बघत असाल. काही जण सांगतात बरोबर आहे. हा तर याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आताची पोरं ही सारखी मोबाईलवर असतात ती अजून एक हा आता उतरला. आता गणपती घरी घेऊन जायला निघालोय. ए आता गणपती बाप्पा तरी बोल. गणपती बाप्पा चला चला खय गेलो खय गेलो खय मग आता सुरू के काढे की घे सुरुवात करा. हे असं काय गाडी कशात थांबली.
त्यांका विचारते पहिले ते चढावा सोडून झाला हा हा होते आणि डबरे चला चला म्हणजे आमका काय कळतच नाही हा. हे दरवेळेक येतं ते काय ग? थांबून अभ्यास करता कॉलेज अभ्यास, हा, तो आज सुट्टी घेतलं असेल ना म्हणून बरोबर. अरे मग व्हिडिओ बनवते गणपती. ही मावशी आणि यो तिचो काय म्हणतात? बाचो दोघवल्यांच्या हातात मोबाईल आहे. मावशीचा बघून वाचो शिक बाचो शिकता वाटत वाचो पेढीक धरा त्याला. अरे काय हो नानू या काय चालला काही नाही ही डोळे पुढान मारणार ता बघा ता एक माझ्याकडे मोबाईल हो. माका तू एक सांग ह्या पोरांना जर काम करू सांगलं सकाळपासून किंवा अभ्यास करू सांगलं मुळीच करणार नाही. पण तो मोबाईल घेऊन रात्री 1 वाजता सगळं गोलजी डोळ्यावर घेऊन तर काय काय बघित असतो काय मिळालं उपयोग त्याचा बरोबर चांगला. मी म्हणते फोन घेणे फोन करणे किंवा काही बाबा पटकन एखादं मेसेज पाठवणे ह्या बरोबर आहे. तर सकाळपासून रात्री 1 वाजता काय ढवळता काय रे आऊस बापूस किती मूर्ख. तर पोर काहीतरी 10वी 45-46% मार्क घेऊन पास होत होता. त्याच्या कॉलेजच्या खर्चापेक्षा तो मोबाईल असतो 15-16 हजारातून. काय नाही चला आई बाप कष्ट करतात नेमका बसत म्हणून अरे हो रे व्हाळा ढकून द्यायची. हो मी हे म्हणतो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर अशा प्रकारे आपला गणपती आलाय घरी. तर आता गणपती आणला आचऱ्यावरून आणि आता इथे आमच्या लोट्यावर हरतालिका पूजन चालू आहे आणि सगळी बायका इली आहेत लेडीज मंडळी आणि पूजन चालू आहे. तर चला बघूया. पूनमताई पण आहे तुमची. आता लगेच मोबाईल देऊ. जर पाणी सोडा सगळ्या व्हिडिओ सोडले पुढे. माझा हात नाही पुरत. आता काय नैवेद्य आणलेले असतील नैवेद्य नैवेद्यार्थे विविध खाद्य नैवेद्य आम्ही त्याच्या भोवती पाणी फिरवायचं. फिरव पाणी पुष्प दिसत नाही गया आता हा तरी हा निरंजन वाळा एक उदबत्ती वाळा रवा गोया का हात सगळ्यांनी समर्पयामी निरंजन आर्तिक्य समर्पयामी. जरा पाणी सोडा सगळं पाणी सोडा. कर पूजार्थे आता या असं रूपम समर्पयामी. काकडी मोठीच आणले ना.
पाटलांना झालं होतं ह्याचा पूजेच्या यजमानात सांगू का पुढच्या वर्षी मोठं चौरंग होयो 4x4 तो चौरंग होयो. गुलाबाची फुला बिला भारीशीच माळून येतोस गो. खरी आहेत ना? खोटी वाटतात तिघांची, अशी खोटी वाटत. कोटीच होती. होय रे हो. हो पुष्पा, काय म्हणणार तुझ्या उपासाबद्दल? सांग काय त्या लवकर. मग सांग पुष्पा, उद्या तर आम्ही पिढ वाटणार. कलकली आताच कलकली. पाणी पियालास ना फक्त? शेळ्याचं पाणी पितास? आधी दिलं असतं शेळी. शेळी होय. अरे मेन तुमची शेळी रवली आहेत पोचूची. ती काल आणलेली पाटी देऊची लागली. खळे आहे ती पण नाही करून टाकणार. ही बघा सगळी मंडळी आमच्या वाडीतली उपाशी होत. उपाशी म्हणजे उपास धरल्याने. हा मोठ्यान म्हणा आरत नाही काय हो सांगता. टाळ काढ पासा. टाळ वाजवतो. नंदन हा करू नंदन हा तिच्याडे तिच्याडे सुख करता दुःख हरता वार्ता हरतालिका देवता की जय. ती आरती तिकडे द्या कोणाकडे तरी. तुम्ही दोघी हातात अक्षता घ्या. 5 फेऱ्या स्वतःभोवती मारायची. फेरी समोर आली देवीच्या की अक्षता देवीवर व्हायची. अशा 5 प्रदक्षिणा तिकडून इकडे अशी. पुष्पाचा आवाज पण येत नव्हतो बाहेर. आता तुका सांगतली कमेंट येतली पुष्पाचा आवाज बाहेर येत नाही. तोंडातल्या तोंडात म्हणत होतं आरती. तोंडातलं त्यांना मोठ्याने म्हणत होत. मोठ्यान म्हणजे एरशी रेखतं. आता पुणग्याचा आवाज बारीक होतो. मोठू आता आधी मग नाही तर काय. महाराजा स्वामी समर्थ महाराजा शिवसहित हरतालिका देवता महाराजा या सर्व भूतवाडीतल्या सुवासिनी भगिनी मंडळांना इथे सालाबाद प्रमाणे इथे शिवसहित हरतालिकेचं मनोभावे इथे पूजन केलेलं आहे. त्या पूजनामध्ये जर काही चूक झाली असेल तर ती मखलाच कर. आणि केलेल्या शुभ अशा या पूजनाचं शुभ असं फळ या समस्त आमच्या भगिनींच्या पाठीशी उभं ठेव. या सर्व पूजेमध्ये ज्यांनी ज्यांनी इथे सहभाग घेतला त्यांच्या सर्व कुटुंबियांना, त्यांच्या शेजार पाजारांना सगळ्यांना उत्तम प्रकारचं आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती, कीर्ती प्राप्त होईल अशा प्रकारचं त्यांचं मनोरथ आहे ते मनोरथ पूर्ण कर. तसंच या कुटुंबामध्ये ज्या माता भगिनी आहेत त्यांचं उत्तम प्रकारे आयुष्य आरोग्य लाभून या गृहिणींनाही उत्तम प्रकारचं आयुष्य आरोग्य लाभेल अशा प्रकारचा कृपाशीर्वाद ठेव. जे अबालवृद्ध मंडळी आहेत त्यांना वृद्धत्व सुकर होईल अशा प्रकारचं निरोगी आयुष्य मिळेल अशा प्रकारचं त्यांना शुभाशीर्वाद दे. ही केलेली सेवा आहे ती अखंडपणे मान्य करून घे. 2चे 4, 4चे 6, 6चे 8 होतील अशा प्रकारचं त्यांना भरभराट दे आणि केलेली सेवा मान्य करून घे. शिवसहित हरतालिका देवता की जय.